I'll climb every mountain, I'll swim every sea. Doesn't matter where you are the reason and I'll be there. More than anything, Pankaj is my best friend. माझं एक जसं असं अझम्पशन होतं की मी रुचिराला कधीतरी कुठेतरी बघितलं आणि तेच मी कंटिन्यू माझ्या डोक्यात होतं, तिची इमेज, तिचं हे. जेव्हा रुचिराशी मी बोलायला लागलो त्यानंतर एक फिलिंग होती की मला जो परफेक्ट पार्टनर पाहिजे ती रुचिराच आहे. पंकजचा स्वभाव खूप शांत आहे, सेन्सिटिव्ह आहे तो खूप आणि फॅमिली ओरिएंटेड आहे. त्याला अपसेट करायला नाही आवडत कोणाला. त्याला नेहमी सगळ्यांना खुश ठेवायचं असतं. तो त्याचा ड्रॉबॅक पण आहे आणि प्लस पॉईंट पण आहे, पण हाच स्वभाव मला आवडतो त्याच्यामध्ये. रुचिरा खूप मॅच्युअर आहे. तिला फॅमिलीज, तिला फ्रेंड्स आणि या सगळ्या गोष्टींचा एवढं अटॅचमेंट आहे, पण ॲट द सेम टाईम ती सेन्सिटिव्ह पण खूप आहे. सो आय थिंक तेच माझं आणि तिचं एक्झॅक्टली सिमिलर बिहेवियर आहे आणि तीच गोष्ट मला तिचं सगळ्यात जास्त आवडली. रंग सारी गुलाबी चुनरिया रे, रंग सारी गुलाबी चुनरिया रे, मोहे मारे नजरिया सावरिया रे, मोहे मारे नजरिया सावरिया रे. ऐसे रंग दे तू मुझको तेरे रंग में ओ पिया, ऐसे रंग दे तू मुझको तेरे रंग में ओ पिया, और कोई